नमस्कार मित्रांनो, बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत। मित्रांनो, जर तुमच्या शेळ्यांना किंवा बोकडांना खोकला झाला असेल तर त्या खोकल्यावर आपण घरगुती उपाय कोणता करू शकतो यावर मी आजचा पूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहे। त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा। मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या जे काही बोकडांना सर्दी प्रमाणाच्या बाहेर झाले असेल तर तुम्ही मेडिकलमधून नेटकॅप नावाची जी काही लिक्विड येतं किंवा बाटली येते ती नेटकॅप नावाची बाटली आणायची आणि ॲटलिस्ट एका बोकडाला 10 ते 15 ml सकाळी आणि 10 ते 15 ml सायंकाळी असे दिवसातून 2 वेळा हे नेटकॅप पाजायचे। याने खूप चांगला रिझल्ट मिळतो मित्रांनो बोकडांच्या सर्दी आणि खोकल्यावर। जर खूप लहान मुलं असतील आणि लहान मुलांना जर हे औषध द्यायचं असेल तर मित्रांनो, लहान मुलांना म्हणजे जे काही तुमच्या फार्मवर लहान पिल्ले आहेत तर लहान पिल्लांना तुम्ही घरगुती उपाय करू शकता। जे काही नेटकॅप आहे ना, हे थोडं दिल्यानंतर जे काही वजन आहे वजन कमी करायला सुरुवात करून देतं। म्हणून जे काही तुमच्या फार्मवर लहान पिल्ले आहेत आणि त्यांना सर्दी झाली त्यांच्यासाठी तुम्ही दुसरा एक घरगुती उपाय सांगणार आहे मी, तो करणं गरजेचं आहे। आता मित्रांनो, ज्या शेळ्यांना किंवा बोकडांना खोकला त्या बोकडांना तुम्ही टेरामायसिनचे इंजेक्शन सुद्धा देऊ शकतात। आता टेरामायसिनचे इंजेक्शन तुम्ही स्वतः जर इंजेक्शन देतात असेल तर ठीक, नाही टेरामायसिनचे इंजेक्शन देऊन घ्यायचे आहे। यानंतर मित्रांनो, घरगुती उपायासाठी आपल्याला 300 ग्रॅम गुळ घ्यायचा आहे, 100 ग्रॅम अद्रक घ्यायचं आहे आणि 200 ग्रॅम आपल्याला अजवाईन घ्यायचं आहे। आणि हे सर्व आयटम आपल्याला बारीक दळल्यानंतर 3 लिटर पाण्यामध्ये टाकून चांगल्या पद्धतीने खळखळ उकळून घ्यायचे। उकळून घेतल्यानंतर आता 3 लिटर पाण्यामध्ये टाकल्यानंतर साहजिकच 1 लिटर पाणी हे पूर्णपणे वाफवून घेणार आहे आणि थोडं जास्त प्रमाणात उकळल्यानंतर आपल्याला काय करायचं ते गारू द्यायचं। 3 लिटर पाण्यामध्ये टाकून चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला गार करून त्या बोकडांना 1-1 कप वाजून द्यायचं। सकाळी 1 कप आणि सायंकाळी 1 कप। जेवढे बोकड असतील तेवढं तुम्ही पाणी वाढवून घ्या आणि ते उकळल्यानंतर त्या बोकडांना तुम्ही पाजून द्या। आता मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये चाय बनत असतो किंवा चहा झाल्यानंतर जी काही चाय पत्ती उरते किंवा चहा पत्ती आपण म्हणतो किंवा गवती चाय, हा गवती चहा उरतो, तो उरल्यानंतर तो सुद्धा तुम्ही जर बोकडांना खाऊ घातला ना, त्याने सुद्धा बोकडांच्या खोकल्यावर खूप चांगला रिझल्ट हा पाहायला भेटत असतो। कारण की गवती चहा हा आयुर्वेदिक आहे मित्रांनो। काय करायचं मित्रांनो, गवती चहा घ्यायचा आहे, गवती चहामध्ये सुंठ आणि इलायची टाकून चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर 1-1 कप आपल्याला एका बोकडाला पाजून द्यायचं। याने सुद्धा बोकडांची सर्दी खोकला हा पूर्णपणे गायब होऊन जातो। तर मित्रांनो, आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बोकडवाला भाऊ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।